कुडाळ मालवण तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं. आमदार निलेश राणे आणि शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या आक्रमक नेतृत्वामुळे महायुतीचा प्रचार जोरात सुरू होता. मात्र त्याच वेळी विरोधकांच्या गोटात मात्र अस्वस्थता दिसून येत होती. अशा ही परिस्थितीत नगरपालिका निवडणुकीतील विजयी घोडदौड कायम ठेवत दत्ता तिथं सत्ता हे सत्यात उतरवत आमदार निलेश राणे यांनी स्वतःतील नेतृत्व गुण अधोरेखित केलेत. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात महायुतीला मिळालेल्या यशामागचे खरे शिल्पकार कोण असतील तर खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत आणि आमदार निलेश राणे हे आहेत. राणे एकत्र असतील तर सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषदेवर विजयी पताका मिरवत महायुतीचा झेंडा फडकू शकतो, हेच या निकालातून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या पॉलिवूड मध्ये स्वागत करतो. आमदार निलेश राणेंनी गेल्या काही वर्षात कुडाळ मालवण मध्ये विकासाच्या माध्यमातून ठसा उमटवलाय. रस्ते, पाणी पुरवठा, पर्यटन, रोजगार आणि स्थानिक प्रश्नांवर घेतलेली ठाम भूमिका मतदारांच्या मनात विश्वास निर्माण करते. त्याला दत्ता सामंत यांची संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्यांशी असलेला थेट संवाद मोठा बळ देताना दिसतोय. विशेष म्हणजे या निवडणुकीत अनेक गावांमध्ये वातावरण पूर्णपणे महायुतीच्या बाजूने झुकल्याचं चित्र होतं. विरोधी पक्षातील नाराज कार्यकर्ते मोठ्या संख्येनं प्रवेश करत असल्यानं स्थानिक पातळीवर राजकीय समीकरण झपाट्यानं बदलत होते. पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांच्या रूपानं विकास हवा आणि काम करणारं नेतृत्वही हवं, हा सूर मतदारांमध्ये ठळकपणे उमटत होता. त्याचाच परिपाक म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये महायुतीनं मिळवलेलं घवघवीत यश आहे. निवडणुका आणि वर्षाचे 365 दिवस दत्ता सामंत यांच्या दौऱ्यांना मिळणारी गर्दी आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला उत्साह पाहता प्रचाराला नवे बळ मिळालेलं. ग्राम पातळीवर बैठका, संवाद आणि नियोजनबद्ध प्रचारामुळे पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीचा दावा अधिक मजबूत होत चाललेला. परिणामी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात महायुतीनं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं. एकूणच कुडाळ मालवण मध्ये आमदार निलेश राणे आणि दत्ता सामंत यांच्या जोडीनं निवडणुकीत गेम चेंजर ठरत असल्याचा स्पष्ट संकेत यावेळी मिळालेत. या जोडगोळीत कधीच कुठं गैरसमज निर्माण होऊ नयेत अशी अपेक्षा मात्र सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जाते. 2026च्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत या भागाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. यात उभाटा सेनेला मिळालेला दणका हा त्यांच्या कायमस्वरूपी ध्यानात राहणार एवढं नक्की आहे. तुर्तास आजच्या या संक्षिप्त पॉलिवूड मध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.